नमस्कार मंडळी, मी सोनाली हॅपी हेल्दी लाईफ मराठी या चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे। मैत्रिणींनो, परवा गणपती आपल्या घरी येणार आहेत आणि 10 दिवस गणपती आपल्याकडे राहणार आहे। या उत्सवाच्या वातावरणात गणपतीसाठी घरी आल्यावर त्याच्यासाठी रोज आरती झाल्यावर नैवेद्य दाखवला जातो। तसं तर आपण गणेशोत्सव काळात घरात जे पदार्थ तयार करतो ते बाप्पाला अर्पण करत असतो, पण गणेशाला रोज आरती झाल्यानंतर गणरायाला नैवेद्य दाखवून प्रसाद देण्याची पद्धत असते। अशा वेळी आपल्याला प्रश्न पडतो की दररोज नैवेद्य म्हणून कोणता प्रसाद द्यावा। तर मी आज तुम्हाला काही प्रसाद सांगणार आहेत की जे तुम्ही गणपतीला 10 दिवस 10 प्रसाद देऊ शकता। यामध्ये पायसम हा एक पदार्थ आहे। पायसम नारळाचे दूध आणि गुळापासून बनवले जाते। पायसम हे केरळमधील प्रसिद्ध पदार्थापैकी एक आहे। भातापासून तयार केलेला हा गोड पदार्थ गणपतीला भोग म्हणून अर्पण केला जाऊ शकतो। त्यानंतर पुढचा पदार्थ तो म्हणजे तिळाचे लाडू। तीळ, गुळ, शेंगदाणे आणि सुकं खोबरं यांपासून तयार केलेले हे लाडू भगवान गणेशाला नैवेद्य म्हणून नक्कीच आवडतील। त्यानंतर खीर तयार करू शकतो आपण। तांदळाची खीर देखील नैवेद्यासाठी योग्य आहे। सुका मेवा, तांदूळ, वेलची आणि साखरेपासून तयार केलेला हा नैवेद्य गणेशाला नक्कीच आवडेल। त्यानंतर आपली प्रत्येक सणाला जी आवडती असते ती म्हणजे पुरणपोळी। महाराष्ट्रातील प्रसिद्ध पदार्थापैकी एक पुरणपोळी देखील गणपतीला नैवेद्य म्हणून अर्पण केली जाऊ शकते। पुरणपोळी बऱ्याच जणांना आवडते देखील आणि खायला देखील खूप चविष्ट असते। त्यानंतर पुढचा पदार्थ तो म्हणजे बेसन लाडू। तुम्ही गणपतीला तुपात बनवलेले बेसन लाडू हे अर्पण करू शकता। त्यानंतर पुढचा पदार्थ आहे मोतीचूर लाडू। यावेळी मोदकाशिवाय मोतीचूर लाडू बनवून गणपतीला अर्पण करू शकतो। आपण ते घरी तयार करू शकता किंवा विकतही आणू शकता। त्यानंतर पुढचा पदार्थ तो म्हणजे मोदक। गणपतीचा आवडता पदार्थ आहे हा मोदक। तुम्ही गणपतीला रोज वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य म्हणून देऊ शकता। मोदक हा त्याचा आवडता नैवेद्य आहे। मोदकामध्ये पण भरपूर प्रकार येतात। त्यामध्ये उकडीचे मोदक असतात, तळलेले मोदक असतात, तांदळाच्या पिठाचे असतात, गव्हाच्या पिठाचे असतात। त्यामुळे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे मोदक देखील इथे करू शकता। त्यानंतर पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे बासुंदी। दुधापासून बासुंदी तयार केली जाते। त्यातील ड्रायफ्रुट्स, वेलची आणि जायफळ यांची चव आणखी वाढवतात। त्यामुळे तुम्ही बासुंदी घरी तयार करू शकता आणि ती प्रसाद म्हणून गणपतीला अर्पण करू शकता। त्यानंतर कलाकंद, दुधाचे मिश्रण तयार करून केलेला कलाकंद गणपतीसोबतच आपल्याला देखील म्हणजेच गणपतीच्या भक्तांना देखील नक्कीच आवडेल। तुम्ही ते नैवेद्य म्हणून तयार करू शकता। कलाकंद देखील खूप छान प्रसाद म्हणून होऊ शकतो। त्यानंतर श्रीखंड। श्रीखंड हा एक पारंपरिक गोड पदार्थ आहे जो तुम्ही घरी तयार करू शकता आणि गणपतीला प्रसाद म्हणून देऊ शकता। मित्रांनो, हे होते गणपतीसाठी 10 दिवस 10 पदार्थ काय करायचे। हा जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर तुम्ही हे पदार्थ नक्कीच करू शकता। यासोबतच तुम्ही बुंदी देखील तयार करू शकता। हा देखील गणपतीचा खूप आवडता पदार्थ आहे। बुंदी तुम्ही विकत आणू शकता किंवा घरी देखील तयार करून हा देखील पदार्थ तुम्ही गणपतीला अर्पण करू शकता। मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा। व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्याकडे जर अजून काही पदार्थ असतील जे गणपतीला आपण अर्पण करू शकतो तर ते नक्की कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आपल्या अजून दुसऱ्या मैत्रिणींना देखील पदार्थ बनवण्याची आयडिया मिळेल। व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत। तोपर्यंत नमस्कार।